नमस्कार. कुक विथ चैतू चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्त आंबट गोड तिखट अशी डिश, आंध्रा स्टाईल कर्ड राईस म्हणजेच दही भात याची रेसिपी. एकदा तुम्ही हा कर्ड राईस दही भात घरी नक्की करून पहा आणि ही डिश तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल थँक्यू. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.